तुम्ही बघू शकता हे आपण थोडी पायपिंग सिस्टीम केलेली आहे. तर हे काय असणार कसं असणार मला दाखवतो. तुम्ही बघू शकता की आता की एवढं काम झालेलं आहे इथं. आणि जर तुम्ही इथे येऊन क्लोज बघितलं तर आपण लेवल्स केलं आहे 1, 2 आणि 3 लेवल्स. तर काय करणार आहे ही जी फिल्टर सिस्टीम आहे ती इथं येणार आहे इथं बरोबर. इथं खाली असणार आहे ती मोटर असणार आहे सॉरी पंप असणार आहे. पंपचं पाणी इथं येणार हा तो इथं पडणार. इथं आपण एक सिरॅमिकची एक कंपार्टमेंट करतोय. सिरॅमिक बॉक्स संपूर्ण कंपार्टमेंट असणार आहे. तिथं आपले बाकीचे छोटे छोटे फिल्टर असणार आहे बुल फिल्टर्स. इथं येणार खालीवरून इथं पाणी पडणार ही बुलवणार इथनं या लेवल पाणी पडणार. आणि त्यानंतर या ओव्हरलेला टँकमध्ये इथं आपण काच लावतोय. जसं तुम्हाला सांगितलं बऱ्याच तिथे काच आहेत ते आपल्या घरातल्याच आहेत ऑलरेडी एक यूज मध्ये नव्हत्या त्याचा आपण रियूज करतोय. मोस्ट ऑफ मोस्ट होते की 90% आपण रियूज करतोय. पाईप सुद्धा घरातच होते त्यात आपण असेंबल केले त्याचा जुगाड लावला थोडक्यात आपण. तर बघूया आता सध्या एवढंचे काम झाले. इथं आपण काचरावून पुरं जाणार आहे. पण आता वेळ झाली जेवायची वेळ भूक लागल्या जाऊया जेवूया पहिल्यांदा नंतर बघूया आपण काचांचं काय करायचं पुढचं काम काम करायचं. ठिकाणी बघू शकता सगळे कार्यकर्ते एकदम कामात आहेत खतरनाक आहे. आणि वरजित यांनी तर एकदम म्हणजे कलाकुसर एकदम यासाठी करता. आणि आपण बघू शकता की इथं आपलं जे टॉवर होतं त्याचं काम आपण कंपोस्ट केलेलं आहे इथं पायपिंगसाठी. इथं आपण काचा बसतो. आता लेवल्स आपले उभे आणि चाललंय किती चालू आहे आपलं झालेलं आहे बऱ्यापैकी. आता हे सुकू देईल सुकल्यानंतर राहिलेला गिलावा करून काय. नमस्कार मित्रांनो आज आहे दिवस 7वा आणि तुम्ही बघू शकता तर कटिंग शटिंगचं काम चालू आहे. जे पाईपाचं डिझाईन करणार आहे. आणि इथं आपण दाखवतो या अशा स्टील पाईप्स आहेत. तर कसं ह्या ज्या पाईप्स आहेत त्या आपल्या थोड्याशा कट करायच्या. आपण ग्राइंडरने आता जरा कट करून घेऊन त्याला लावायची तुम्हाला सांगितले. ₹50 कट ओवर एक्टिंग के तौबा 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 थारा मूड खराब कर दिया. तर मित्रांनो आता काय काय झालेलं आहे आपलं इथलं आता जवळजवळ ऑलमोस्ट हे काम कंप्लीट झालेलं आहे. साईडचं गिलावा करायचं हे राहिले ना. आपण सध्या ते पाईप्स कट करतो. इथं थोडेसे 5-7 पाईप इथं पाईप्स इथं पाईप्स. तर आणि काय करणार आपण इथे वीट टाकणार आहे आणि त्याच्यावरून पाईप्स टाकणार आहे. आणि ह्यातनं जे पाणी ओव्हरफ्लो होईल ते पाईप्स थ्रू इथं पडेल म्हणजे एका धबधब्याच्या रूपात इथनं जे पाईप ओव्हरफ्लो होईल इथं ॲक्च्युली शीत जे आहे ते ॲक्च्युली या हाईटवर येणार आहे. म्हणजे या पाईप्स इथं येतील. इथं अजून एक वीट येईल इथनं इथं पडेल. इथे एक टँक फुल होईल इथनं इथं पडेल. आणि आपला मोठा सर्च टँक असणार आहे आपला. तर ह्या टँकमध्ये सगळं मेन जे आपले फिश असतील किंवा बाकीचे जे काही गोष्टी असतील तिथं असतील. ह्याच्यामध्ये असणार आहे आपलं ॲक्टिवेटेड कार्बन. ह्याच्यामध्ये असणार आहेत आपले सिरॅमिक बॉल्स. आणि ह्याच्यामध्ये असणार आहेत फ्लोटिंग बॉल्स आपले ब्लॅक कलरचे जे की काय फिल्टर करत राहतील. आणि मोटर आपली इथे ठेवतोय आपण
इथं मोटर घेणार आहे. पहिला मोटर ठेवायला आणि इथं होत्या, पण आता इथं घेतो. इथनं बरं फिल्टर 1, फिल्टर 2, फिल्टर 3 आणि परत इथनं बाहेर इथं पण अजून एक ठेवली इनलेट इकडे जायला, आउटलेट इकडे जाण्यासाठी. तर मग ते सुद्धा फायदाच पडेल. एवढा थोडा कचरा चालू आहे, मशीन लावून हे ओव्हरऑल असं काहीतरी दिसते. वरती कोंडे आणि खाली जेव्हा हे पूर्ण कम्प्लीट होईल तेव्हा एक नंबर दिसणार, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे 30 आणि आज आपलं जे पण ॲक्वेरियमचं काम चाललेलं आहे त्याचं आपण आज कलरिंग काम करतोय. जवळजवळ बरेच दिवस झाले, 10 ते 15-20 दिवस केलेले. मध्ये ओव्हरऑल वगैरे होते, आपलं एक्झाम तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळं आपण थोडा पॉज घेतला होता आणि आता कलरिंग काम चालू आहे. आपण बेस कोट दिलेला आहे, त्यानंतर आपण थोडं ब्लॅक पेंट करतोय, त्याच्यावरून आपण एक रॉक्स त्याला टेक्स्चर द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर चला पेंटिंग प्रोसेस काय चालेल तुम्हाला दाखवतो. हां, तर कसं माहिती आहे का, इथं कागद दिसत तेवढं मला सुचलं की आपल्याकडे पट्टे आहेत ते काहीतरी जुगाडे म्हणलं. इथं आपलं झालं जरा चांगलं टेक्स्चरचं काहीतरी करता येईल म्हटलं, जरा करू. म्हणजे तेच करता ते म्हणलं, आपली ही पट्टी सापडली ते आपण आता अशी काढणार आणि हे लावणार, त्याच्यावर काढत मारणार. म्हणजे काहीतरी बघू काय होतंय का, आपल्याकडनं जमते का आपल्याला काय डोळ्यात. आता आपण ॲक्वेरियम शॉपमध्ये जर आपण घेतले त्यातले एक पेअर म्हणजे कोईचं आणि आपण या फिशमधले म्हणजे मॉलीजमधले सगळ्या कलरचे आपण 1 डझन फिश घेतो आपल्या टँकसाठी. तर बघा इथं असं दिसतं, आपल्या सगळ्यात मोठा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये कसं दिसतं तुम्हाला गेल्यावरच कळलं. तर घेऊया आता, जात येतं निकल करतो मैगजीन ट्रैवल रहते हैं. तो अभी ये वेल डन. इसी वो तो टैंक का भी रिलीज नहीं किया, मेरा अम्मा 6 डालने के बाद ही डालूंगा. फिर एम टिकट डालूंगा, सिर्फ बिल डालें. तर आपण मॉलीज आणलेत भरपूर, 1 डझन मॉली. त्यातले 8 फिमेल्स आहेत जे की प्रेग्नंट फिमेल्स आहेत आणि 4 मेल्स आहेत. तर ते आपण आता ह्याच्यात किंवा कुठे एका कंपार्टमेंट सोडू आणि त्यानंतर बघू. कारण आता हे थोडंसं आपण क्लिनिंग आणि हे डेकोरेशन केलं होतं त्यामुळं लाईट लागत नाही. जी मॉलीज ते चिपिताश्री अनबॉक्स करतात मॉलीज. पण टोटल 1 डझन आणल्यात, 1 डझन सगळ्या कलर्समध्ये. तर मग त्यांना हे सगळे जेवढे पण गप्पीचे पिल्लं तर ह्यांच्यावर सोडूया. बरं काय होतं.
वरनं काय नाही त्याला. नाही ना काय, हळूहळू सोडा एक एक थोडं नाही का, थोडं पाण्यात जाऊन द्या आणि मग ते थोडं ॲक्लिमेंट झाले का नाही, ऑलरेडी केलं तर म्हणा आपण. सोडा. ही सगळे मौले फिश सगळे कलरफुल एकदम रंगीत मस्त. दुसरे कोईज जॅपनीज, प्युअर जॅपनीज कोईज 2. आता हे पण बघते, हे आपण व्हाईट कोई आणि तो मोठा कोई आहे जे ऑलरेडी खूप 2 वर्षापासून आपल्याकडं, तो सुद्धा. ह्यातले ऑलरेडी थोडेसे आपले फिश ची डेट झाली होती, त्यामुळे आपण जर नवीन आणले फ्रेश तर ह्यात टाकतोय. उद्या आपण ह्याचं 30 to 60% वॉटर रिप्लेसमेंट करूया, नवीन टाकूया, तोवर ह्यांना आपण सोडूया या क्लायमेटमध्ये. दोन नवीन सदस्य आलेले आहेत. एवढे मोठे झालेत की ते नाकडे इकडं काय ठेवत. तर तुम्ही बघू शकता हा एक ओव्हरऑल व्ह्यू. बघा इथं आपली स्कूटी आहे आणि हे जर तुम्ही एरिया ह्याच्यातून तुम्हाला अंदाज येऊन जाईल की किती मोठं म्हणजे आपण होम ॲक्वेरियम केलेलं आहे. तुम्हाला जवळ दाखवतो सगळ्या गोष्टी. तर तुम्ही बघत असाल 2 किंवा 3 स्टेज आपण फिल्टर केलं असं म्हणू शकतो. इथे एक फिल्टर आहे, एक आपलं सिरेमिक फिल्टर, आणि ह्याच्या अंडर आपलं आहे एक कार्बन फिल्टर, आणि कार्बन फिल्टर नंतर येतं परत सिरेमिक फिल्टर. थोडे खाली मग हे फिल्टर बॉल्स आहेत आणि फिल्टर बॉल्समधलं पाणी येतं इथं. आणि इथं आपले सगळे गप्पी फिश, ऑलमोस्ट बऱ्यापैकी गप्पी फिश आहे इथं. पूर्ण किती क्लिअर दिसतं तुम्हाला काय माहिती, पण बऱ्यापैकी फिशेस आहे इथे एक लाईट लावलेली आहे आणि इथे एक मोठी लाईट आहे आपल्या, आणि हा आपला चौकीदार नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती असेल. त्या ठिकाणी आपण पंपिंग सिस्टम केली आहे की हा येतं तर जे पण पाणी आहे तिथनं पंप होऊन हे जातं त्या फिल्टरमध्ये, स्टेज 1 फिल्टर, स्टेज 2 फिल्टर. परत इथं येतं फिल्टर पण थोडे समजा काही घाण राहिले असेल खाली थोडीशी ड्रॉप होते, पण थोडंसं फिल्टर पाणी येऊन परत येतं, आणि हे सायकल कंटिन्यू चालत राहतं पूर्णपणे. तर तुम्ही इथं बघू शकता. तर ह्यात सुद्धा म्हणू शकतो की थोडे फार 1-2 मासे आहेत ते थोडेफार आले तिकडनं तिकडे इकडं बघू शकता. त्यांना आता फक्त लपायला भरपूर जागा बनवल्या पाहिजे. आणि कच्च्यातनं जर तुम्ही बघाल तर थोडंफार दिसतं तिथं. तर मित्रांनो, हा होता आपला फिश टँकचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ही नक्की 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 कळवा. खूप जास्त मेहनत होती टँक बनवणं मागे आणि एडिटिंग मागे सुद्धा. तर तुम्हाला कसा वाटला, काय तुमचे कमेंट्स असतील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की द्या. आणि हाच व्हिडिओ बरोबर आपण थांबूया आज या ठिकाणी. पुन्हा एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका स्टोरी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.